जीवा शिवाच्या भेटीला या, जीवा शिवाच्या भेटीला या, मधुर स्वर लहरी. वा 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 मस्त. अरे काय स्वर लायलाय रे. वा एक नंबर मध्ये तू. आता सध्या कसं प्रॅक्टिस करू मेन मग म्हणजे असं काय तसं नाटक करता. आता करू तर मग शॉपला मग सगळा झाला की गेले कडे. अरे भेटीशी तो बाजार ना तर बाजारात गेलो पाकिट आणला नाही. पाकिट कथा लेदरचा पाकिट बघ बघ काय कपे आहात ते बघला हे बघ. फोटो काढलो की गर्लफ्रेंड येतो लाय तुझे फोटो स्पेशल जागा भुतूरला काय काढू काढून नवीन पाकिट. नवीन कसला म्हटलं पाकिट लेदर लेदरचा पाकिट. किती रुपये किती तुका किती रुपये पाकिट बघ ना. सांग तरी किती रुपये हा 200 रुपयाचा पाकिट. 200 रुपये एका लेदर म्हणतो. लेदरचा ह्या कसला ह्या बघ ह्या लेदर पाकड्याची किंमत माहिती आहे तुका किती 5000 रुपये आणि 200 रुपये खुय आणि 5000 खुय. हे बघ पण पैसे ठेवून गावतात ना. सांगा नको. हे बघ हे चेनी बघ कशी आहोत, हे पॉकेटा बघ कशी आहोत, किती आहोत बघ कडे काय 200 रुपयाचा घेऊन एका लेदर म्हणतो. लेदर म्हण पैसे ठेवून गावतात मग पैसे ठेवतो. कपे बघ मरे कपे बघ. हे बघ पाकिट बघ वरती बघ हे बघ कपे बारीक बारीक. हे कसले धापा आणि उघडा. ह्या बघ एका चेनी आहोत. हे बघ हे असे आणि ह्याच्यात हे बघ ऐकलं एका इम्पोर्टेड पाकिट म्हणतात. आता कसला ते भेटच्या बाजारात जाणले 200 रुपयाचा घेऊन येणार बाहेरसून आणला फॉरेन नसून लेदर म्हणतात. समजला मा पुरे झाला 10 रुपये सुट्टी झाला बघ मरे. इला शेवटी लायकी दिला कसले 10 रुपये आणि 20 रुपये मागतात. मागाच्या आले असे माग 500 1000 माग असत मग 500 1000 बी माग किती हे बघ. आणि गावलंय आज बरोबर गावलंय. ओ विकास भावाशी बाबा काय कसा चालला. काय चालला. अरे काम होता तुझ्याकडे. माझ्याकडे रे कसला का. अरे माका ना 100 रुपये जरा होय होते. 100 रुपये पैशांच्या गजाली बाबा सांग नको. पैसे सोडून काय सांग काय झाला काय झाला काय बाबा सांगतलंय तुका. घेतलेले दिनच ना पैसे. कोण रे करण 2 वर्षात आली 500 रुपये घेतल्या ते 500 रुपये देऊन रडता. पैसेच ना करू ते पैसे सोडून बाबा सांग कसलं आहे का. आणि एक काम मी तर ते 500 रुपये घेऊन दिले 500 रुपये घेऊन दिला. हो तर हिरसू काय ते मिळणतच ना तर ते घेऊन देता आल्या बराच झाला ना. मी माका ते दिले मग 100 रुपये. अरे ते पैसे काय मिळणार ना. ते पैसे जर मिळले तर मी 300 रुपये वहिले माझे मिळतले. तुका देऊन कायले 100 200 घे बघ नक्की मरे. होय तर माझ्या डोक्यात सॉलिड आयडिया हा. काय आयडिया मत भारी आपण चलताली मा. अरे एक नंबर चलते पण माका 200 वय. अरे घे 200 रुपये मी सांगतो 300 तरी मिळते रे बाबा. किती वर्ष 2 वर्ष झाली आता. एक काम कर मी सांगतो तसा सांगलोय तुका आता ती हा तुझं बरोबर. हा बघ बघ चला 2 वर्षात आली. आज देतो फाल्या देतो म्हणून सांगत जगाक वाटून पैसे आहात मरे तुझ्याकडे. माझे पैसे 2 वर्षात आली दिने ना परत ये मागा दाखवतो तुका मोडून घालतलो कळला. पैसे होय तुका दाखवतो राव. काय रे तसा पाकिट बरा होता ना. भारी पाकिट बसून चल तोंड घेऊन चलत राहा. काय तुझ्यामुळे आज माझे 500 रुपये गेले फुकटचे. चल रे पण तसा पाकिट बरा होता. पाकिट आणि माझा चल सुटे होय जात सुटे बिटे काय ना हो सर येऊ नको त्या फक्त फुकटचे 500 रुपये लॉस घालले त्यांची. अरे काय तसं आला. अरे तिया ती आयडिया सांगलंय ना म्हणून झाला का. माझे 200 दे बाबा आता पहिली. आता तिया मका गावतलंय म्हणून हे केलो. तर माझे 200 असा कसा सुटे करू म्हणत नाही इतकं वेळ लागलो. सुट्या करू गेलो हे का. हे तुझे 200 रुपये बघा 200. अरे कसा आपण एकदा शब्द दिलो का दिलो बघले माझी आयडिया बघले मग. अरे मानलो हा तुका. अजून असे कोणते म्हणजे काढू द्या त्याला अजून अरे सांगतोय तुका असंच गौतिक झालं असंच बघ आता कमिशन गाव. अरे नक्की आता ठरलं आपलं चलते
आहे